नमस्कार. माझ्या मॉडर्न गोट फार्मिंग चॅनलमध्ये मी आपले मनापासून स्वागत करत आहे. मित्रांनो, गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज आपण अशाच एका नवीन टॉपिकच्या संदर्भात म्हणजे एक नवीन टॉपिक घेऊन आलो आहे आणि त्या टॉपिकचं नाव आहे मित्रांनो क्रॉसिंग ब्रीड इन गोट्स. म्हणजे स्थानिक शेळी आपण कुठल्याही संकरण केलेल्या उत्तम दर्जाच्या गोटकडून आपण जे क्रॉसिंग केलं जातं आणि त्याच्यापासून जी करडाची उत्पत्ती घेतली जाते त्या संदर्भात आपण आज या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे रेग्युलर जर 100% प्युअर ब्रीडवर काही लोक काम करतात, तर काही लोक असे आहेत की ते वेगवेगळ्या जातीचे बोकड हे आपल्या स्थानिक शेळींना क्रॉस करून त्यांच्याकडून वेगवेगळ्या कलर पॅटर्न किंवा वजनवाढी किंवा त्यांचा देखणेपणा अशा पद्धतीनं प्रोडक्शन घेतात. बेसिकली शेळीपालनामध्ये क्रॉसिंग करण्याचा मेन उद्देश हाच असतो की वेट गेन म्हणतो आपण, म्हणजे ज्याला आपण वजनवाढ करण्यासाठी आपण जास्त करून लोक क्रॉसिंग करतात. मित्रांनो, बेसिक जर माहिती आपण पाहिली तर स्थानिक शेळ्या आपल्या ज्या असतात उस्मानाबादी, शिरोई किंवा रेग्युलर आपण काही वेळेला गावरान किंवा लोकल ब्रीड म्हणतात, ज्या आपल्या स्थानिक वातावरणातल्या ज्या शेळ्या आहेत मित्रांनो, त्यांची वजनवाढ म्हणावं तशी मिळत नाही. म्हणजे करडांची वजन जी आहेत 1 महिन्यापासून ते 6 महिन्यापर्यंत, तर त्यांची वजनवाढ आपल्याला फास्ट मिळत नाही. ते जर आपण 100% वर कोणी बोरवर काम करत असेल तर 100% प्युअर फुल ब्लड लाईनचा जो बोरची किड्स आहे त्याचं मित्रांनो जन्मताच वतन आपल्याला 3-3.5-4 किलो मिळतं. आणि आपल्याला स्थानिक शेळीचं जर करडाचं वजन पाहिलं तर आपल्याला 1-1.5 किलो असं मिळतं. म्हणजे जवळजवळ 3-4 पट आपल्याला प्युअर ब्लड लाईनला जे 100% बोरला काम करतात तर त्या करडांचं वजन मिळतं. मग हे जर आपल्याला वेडगेनचा जर आपल्याला डिफरन्स जर पाहिला तर मित्रांनो आपल्याला खूप फरक पडतो. आणि मेन म्हणजे शेळी पालनामध्ये आपण जे शेळी जी आहे किंवा बोकड जे आहे याची विक्री मित्रांनो जास्त करून आपल्याला आता जवळजवळ वजनावरच होते. पर केजी याप्रमाणे आपण देतो. लमसम काही ठिकाणी बाजारामध्ये लोकल बाजारामध्ये लमसम प्राइस ठरवून खरेदी विक्री होते. पण जे स्टँडर्ड फार्म आहेत किंवा जे व्यावसायिक शेळी पालक आहेत ते मोस्टली वजन काठावर शेळीला उभा करून मग शेळींची विक्री करतात. आणि मित्रांनो, माझंही तुम्हाला आव्हान आहे शेळी पालकांना की शेळीचे वजन पाहूनच शेळ्यांची विक्री झाली पाहिजे. तर मित्रांनो, कसं होतं की वेटगेन जे आहे हे वेटगेन आपल्याला जर मिळवायचं असेल तर स्थानिक शेळीच्या करडापासून आपल्याला आता कसं होतं, आहार जो आहे तो सेम राहतो. इनटेक म्हणजे जे खाण्याची कॅपॅसिटी असते ते सेम असते. मग आपल्याला वजनवाढ जर घ्यायची असेल तर आपण काय करायला पाहिजे, मग क्रॉस केले पाहिजेत. मग क्रॉसिंग केल्यानंतर आपल्याला थोडंसं वजनवाढीचा फरक जाणवतो. मित्रांनो, कसं होतं की जे प्युअर 100% जी जात आहे, म्हणजे बोर असू देल, उस्मानाबादी शेळी असू देल, बोकड असू देल किंवा जो काही 100% जो बोर किंवा हे शिरोई किंवा अन्य काही समजा सानेन किंवा जे काही जाती आहेत त्या 100% जर क्रॉस केल्या आपल्या स्थानिक शेळींना तर त्या चांगल्या प्रकारे संकरण निर्माण होतं मित्र, आणि उच्च दर्जाची पैदास होते आणि आपल्याला वजन वाढ चांगली मिळते. आणि त्या काळामध्ये आपल्याला असं दिसून येतं की त्यांचे काटकपणा किंवा हवामानाशी तग धरून धरण्याची क्षमता किंवा वजन वाढीचा वेग किंवा आपण म्हणतो की प्रतिकार शरीराची क्षमता ही सर्व त्या करडामध्ये जास्त मिळते. मग त्यामुळे संकलन केलेल्याचा मित्रांनो फायदा होतो. तर स्थानिक शेळी जी आहे किंवा लोकल ब्रीड म्हणतो आपण, फॉर एक्झाम्पल म्हणून आपण उस्मानाबादी शेळी घेऊ. समजा
उस्मानाबादी शेळी जी आहे ही जर आपण 100% प्युअर ब्लड लाईनचा जर बोर गोटचा क्रॉस केला तर आपल्याला मित्रांनो चांगली कड उत्पत्ती मिळते आणि वजन वाढ पण कडांची चांगली मिळते आणि त्यांची विक्रीला पण काही आपल्याला अडचण येत नाही आणि चांगले गुण आपल्याला त्याच्यामध्ये आढळून येतात आणि जसं की मी म्हटलं वेट गेन, रोगप्रतिकारक शक्ती, काटकपणा किंवा जेनेटिक्स जे आहेत हे थोडेसे म्हणजे आई वडिलांच्याकडूनच कडाकडे येतात. तर मोस्टली कसं होतं की ज्यावेळी फर्स्ट टाइम 100% बोर जर उस्मानाबादी शेळीला जर क्रॉस केला तर काही वेळेला 50-50% जेनेटिक्स ट्रान्सफर होतात किंवा मे बी असं होतं की 70-30, 60-40 असा रेशो व्हॅरी होत राहतो. जसं आपण मीटिंग होत राहील तसं तसं पर्सेंटेज ते व्हॅरी होत राहतं. म्हणजे जी गुणसूत्र असतात ही तेवढी डिवाइड होतात. तर मित्रांनो कसं होतं की शेळीपालनामध्ये आपण थोडं रिसर्च केला पाहिजे. म्हणजे R&D म्हणतो आपण. बऱ्याच फॅक्टरीमध्ये पण रिसर्च डेव्हलपमेंटचे सेक्शन असतात. तसं आपण शेळीपालनामध्ये सुद्धा रिसर्च करून आपल्याला बेसिक काय आहे, आपल्याला शेळी आपल्याला विकायची आहे मित्रांनो. आणि शेळी विकायची आहे म्हटलं तर आपण कशावर विकतो तर वजन वाढ किंवा लमसम धरा. लमसम म्हणजे कसं शेळीला बघून ते ठरवतात. मग शेळीला बघून म्हणजे काय, तिचं वजन वाढच असणार आणि त्याची शारीरिक स्थिती किंवा देखणेपणा किंवा त्याची ओव्हरऑल बॉडीची पूर्ण आपण आकारमान म्हणू तर तर ते बघूनच खरेदी विक्री होते. किंवा वजन वाढ म्हटलं तर आपण डायरेक्ट वेट स्केलवर घेऊन शेळीला वजन करतो आणि पर केजी याप्रमाणे आपण जो काही रेट ठरलेला असतो त्याप्रमाणे आपण विक्री करतो. तर हे आपलं मेन उद्देश आहे. मग ते उद्देश करण्यासाठी आपल्याला थोडंसं आपण वेट गेन हा फॅक्टर आहे. म्हणजे वजन वाढीचा आपल्याकडे मेन आपला पॉईंट्स आहे. मग आपण काय करायला पाहिजे की थोडंसं क्रॉसिंग करून आपण वेगवेगळ्या जातीशी थोडंसं आपण ऑब्झर्वेशन केलं पाहिजे की कुठल्या ह्याच्यात वजन वाढ जास्त मिळते, कुठल्यात जास्त रोगप्रतिकारक शक्ती क्रॉस केल्यानंतर आपल्याला करडामध्ये जास्त मिळते किंवा जेनेटिक कसे ट्रान्सफर होतात हे आपल्याला थोडंसं प्रॅक्टिकलीच आपल्याला शेळी फार्ममध्ये आपण प्रयोग केले पाहिजेत. म्हणजे कसं होतं की यावर्षी आपण समजा प्रयत्न केले पाहिजेत की आज आपण उस्मानाबादी शेळीला पहिल्यांदा बोर क्रॉस करून बघायचा. मग त्याच्याची उत्पत्ती जी होते तर त्या उत्पत्तीचं आपण थोडंसं नोंद करून घ्यायची वेट गेन किंवा कशा पद्धतीने मार्केटला विक्री होते. जर चांगला रिस्पॉन्स होत असेल तर आपण तेच कंटिन्यू करायचं किंवा मग आपल्याला जर ते R&D केल्यानंतर आपल्याला आढळून आलं की बाबा ठीक आहे, मग आपण नेक्स्ट टाइमला आपण शिरोई वर्सेस देशी म्हणजे देशी शेळी आणि शिरोई या दोघांचं क्रॉसिंग करायचं. त्याच्यातून निर्मारी उत्पत्ती किंवा करडत त्याची पूर्ण जेनेटिक्स म्हणजे 1 ते 6 महिन्याचं आपण ऑब्झर्वेशन करायचं, रेकॉर्ड कीपिंग करायचं, वजन वाढ होते का नाही हे पाहायचं. तर अशा पद्धतीने मित्रांनो किंवा आपण असं पण करू शकतो की 100% बोर जो आहे हा आपण म्हणजे वेगवेगळ्या जातीशी देशी किंवा उस्मानाबादी किंवा जे थोडीशी लोक ह्याची जात म्हणायची आपण कोणती की जे मार्केटमध्ये आपल्याला सध्या आता ज्या मार्केटला मागणी आहे त्या मार्केटच्या म्हणजे मोस्टली जास्त करून आपल्याकडे मटन मार्केटमध्ये किंवा कटिंग मार्केटमध्ये हे जास्त करून आपल्याला उस्मानाबादी किंवा रेग्युलर स्थानिक शेळ्या चालतात. तर त्या थोडंसं वेडिंगसाठी आपल्याला मग क्रॉस करायला पाहिजेत. मग त्याचे करडांचं वजन 1 महिना ते 6 महिनेपर्यंत आपण ऑब्झर्व करून त्याप्रमाणे आपण हे अनुभवानुसार आपण क्रॉसिंग केलं पाहिजे. तर मित्रांनो शेळीपालनामध्ये सुद्धा हा एक महत्त्वाचा अ, आपण एक हे करूया म्हणतो पैकी हा एक विषय आहे की असा की क्रॉसिंग करून आपल्याला चांगल्या प्रकारे आपल्याला उच्च दर्जाची पैदास घेता येते. आणि मित्रांनो आपल्याला माहितीच आहे की बोर जात जी आहे ही बोर जातीची प्रतिकार करण्याची क्षमता खूप जास्त आहे. आणि आफ्रिकन जे बोर आहे फुल ब्लड लाईनचा या जातीचे संकरण केल्यानंतर मित्रांनो म्हणजे क्रॉस केल्यानंतर चांगले स्थानिक शेळीला चांगल्या प्रकारे आपल्याला करडे मिळतात मित्रांनो. आणि ती जी करडं जी निर्माण होतात ती खूप काटक असतात आणि वजन वाढ पण आपल्याला योग्य मिळते. आणि म्हणजे मटणासाठी किंवा दूध ह्या सर्व गोष्टी आपल्याला चांगल्या मिळतात. तर अशा पद्धतीने मित्रांनो क्रॉसिंग जे आहे म्हणजे क्रॉस ब्रीडिंग डेव्हलपमेंट किंवा क्रॉस ब्रीडिंग इन गोट्स म्हणून आपण शेळ्यामध्ये क्रॉसिंग केल्यानंतर जी उत्पत्ती होते त्या उत्पत्त्याचं आपण ऑब्झर्वेशन करून आपण आपल्या शेळी फार्मवर अनुभवानुसार आपण प्रोडक्शन घेतलं पाहिजे.
आणि त्या पद्धतीनं आपण आपल्या प्रॉफिटेबिलिटीमध्ये काही फरक येतोच. आणि वेट गेन असल्यामुळे डेफिनेटली आपल्याला आउटपुट पण तसं मिळणार. म्हणजे बऱ्याच वेळा कसं होतं की आपल्याला बोरचे जे कॅरेक्टरिस्टिक्स आहेत, म्हणजे फुल ब्लड लाईनचा जो आफ्रिकन बोर आहे, किंवा मित्रांनो असंही होतं की आपण असंही करू शकतो की आपल्याकडे जर सिमेन्स हा प्रकार आपल्याला माहिती आहे, आर्टिफिशियल इंटिमिनेशन, तर आपल्याकडे जर स्थानिक शेळी असेल आणि आपल्याकडे जर आपल्याला ए आय जर मिळत असतील, म्हणजे आपल्याला आपण कृत्रिम गर्भधारणा करण्यासाठी आपण जे रेतन करतो, तर ते आपण क्रॉस करून सुद्धा अशा पद्धतीने सुद्धा पैदा करू शकतो. म्हणजे देशी शेळीला आपण बोरचे हे केलं, रेतन केलं, तर त्याप्रमाणे गाभण चांगली राहिली आणि त्याच्यातून सुद्धा आपल्याला क्रॉस केल्यानंतर, म्हणजे नैसर्गिक फलन झाल्यानंतर त्याच्यातून सुद्धा आपल्याला संकरित चांगली करडं मिळतात. तर अशा पद्धतीने आपण थोडे वेगवेगळे आपण शेळी फार्मवर मित्रांनो प्रयोग केले पाहिजेत आणि उत्पादन घेतलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला आपल्या शेळी पालनामध्ये आपल्याला जास्तीत जास्त फायदा होईल आणि विक्रीला जास्त करडं येतील. आणि मित्रांनो कसं काय आहे की क्रॉसिंग केल्यामुळे मित्रांनो जुळे देण्याचे प्रमाण असं ऑब्झर्वेशन आलेलं आहे प्रॅक्टिकली. आता मी माझ्या शेळी फार्मवर मी कसं केलं होतं की माझ्याकडे उस्मानाबादी शेळ्या होत्या, आणि उस्मानाबादी शेळीला मी काय केलं की उस्मानाबादी शेळीला मी फर्स्ट आफ्रिकन बोर, म्हणजे माझ्या एरियामध्ये आफ्रिकन बोर मी पहिला सुरुवातीला नाही घेतला. तर मी काय केलं, पहिला मी उस्मानाबादी शेळीला शिरोई क्रॉस केला, कारण मला शिरोई शेळी किंवा शिरोई बोकड जो आहे तो मला अवेलेबल झाला. ऍक्च्युली मला कन्सेप्ट बोरची माहिती होती, पण मला जस्ट तिथं अवेलेबल झाल्यामुळे मी फर्स्ट काय केलं, उस्मानाबादी शेळीना शिरोईचा क्रॉस केला. तर मला अशी थोडीशी ब्राउनिश आणि वेगळ्या पॅटर्नची पिल्लं मिळायला लागली, आणि त्यांची म्हणजे काय म्हणतो आपण, काटकपणा मला दिसून आला रेग्युलर शेळ्यांचा, म्हणजे प्युअर उस्मानाबादी करडांची वाढ, आणि त्याच्यात मला शेळी फार्मवर मला फरक जाणवला. आणि माझी विक्री पण मित्रांनो म्हणजे माझ्याकडे पहिल्या सुरुवातीला मी क्रॉसिंग केल्यानंतर माझ्याकडे 5-6 पिल्ली होती. तर मला माझी एकदम लमसमच गेली, कारण कसं होतं झालं, मला सुरुवातीला मी काही वजन वाढीकडे मी लक्ष दिलं नव्हतं. पण नंतर माझ्या लक्षात आलं की आपण शेळी वजन वाढ दिली पाहिजे. पण सुरुवात असल्यामुळे म्हणलं विक्रीसाठी आपण पहिलं सगळे म्हणजे माझी शेळ्या ह्या क्रॉसिंगच्याच गेल्या. मग माझ्या लक्षात आलं की मित्रांनो की ह्या गोष्टीला डिमांड आहे, तर मग आपण त्यावरच काम करूया. मग थोडे मी काय केलं, थोडे दिवस मी क्रॉसिंगसाठी शिरोई उस्मानाबादीला शिरोई बोर, म्हणजे शिरोई बोकड वापरला, आणि तो 2-3 वर्ष मी त्याच्यावर काम केलं. आणि त्याच्यावर म्हणजे मलाही चांगला फरक जाणवला की बाबा ठीक आहे आपण ह्याच्यावर. मग त्याच्या दृष्टीनं मग मग मी आणि दुसरा एक प्रयोग करण्यासाठी मग मी आफ्रिकन बोर घेतला, आणि सेकंड माझा जो ब्रीडर राहिला तो आफ्रिकन बोर प्युअर ब्लड लाईनचा होता. प्युअर असं म्हणता येणार नाही थोडं, कारण ते म्हणतात प्युअर 100%, पण काही लोक डॉक्युमेंटरी 100% असेल तर ते देतात. पण मला जो मिळाला होता तो थोडासा पर्सेंटेजमध्ये 80% होता बोर. तर त्याचा मी बोर तो खरेदी केला. ऍक्च्युली तो मी बोर वेटवर घेतला, कारण नंतर मला अनुभव आला की खरेदी विक्री आपण वेटवर झाली पाहिजे. म्हणून मी घेताना तो वेटवरच घेतला. एका चांगल्या फार्ममधून, शेळी फार्ममधून, मी जो अनुभवी बोरमध्ये काम करतोय शेळी पालक, त्याच्याकडून मी तो बोरचा ब्रीडर घेतला. आणि तो ब्रीडर मित्रांनो मी उस्मानाबादी शेळीना क्रॉस करायला लागलो. तर तोही माझी म्हणजे मला त्याच्यातही चांगला रिझल्ट मिळून आला. मग त्याच्यानंतर मी काय केला, 2-3 वर्ष मी त्याच्यावर काम केलं. नंतर मला आणि लक्षात आलं की ठीक आहे. मग काही वेळेला कसं झालं, थोडंसं मध्ये बकरी ईद आली, आणि थोडंसं बोकडांना डिमांड राहतो आपल्याला माहिती आहे. तर मग मग मी ते बोकड माझी विक्रीसाठी दिले. आणि त्याच्यानंतर मित्रांनो मग मला ब्रीडरची आवश्यकता लागली, म्हणजे क्रॉस करण्यासाठी मला बोकडची आवश्यकता राहिली. कारण मी ऑलरेडी ह्याचा शिरोई बोकडवर काम केलं होतं. त्याच्यानंतर बोर बोकडवर काम केलं. मग आता लक्षात आलं की मला आपण थोडा वेगळ्या जातीचा, म्हणून मग मी नंतर बिटल बोकड आणला. आणि बिटल बोकड हा उस्मानाबादील, कारण कटंग मार्केटमध्ये बऱ्याच वेळा आमच्या लोकल स्थानिक भागामध्ये जास्त करून काळी शेळी म्हणतो आपण, त्यांचं एक कन्सेप्ट आहे की त्या लोकांना थोडंसं उस्मानाबादी आणि गावरान शेळी या पॅटर्न बघूनच ते आमच्या स्थानिक लोकल मार्केटमध्ये ती खरेदी चालत होती. मग मी काय विचार केला, ह्यांना ही कन्सेप्ट आहे तर मग बिटलला उस्मानाबादी क्रॉस केल्यानंतर पिल्ली आपल्याला तीच मिळणार. म्हणून मी त्याच्यावर थोडं काम केलं. पण मला त्या ह्याच्यात काय माझं समाधान झालं नाही मित्रांनो.
तर विषय असं म्हणजे मला सांगण्याचा उद्देश काय माझा एक्सपिरियन्सचा, की क्रॉसिंग केल्यानंतर आपल्याला चांगला रिझल्ट मिळतो आणि आपण वेगवेगळे प्रॅक्टिकल म्हणजे केलं पाहिजे. बऱ्याच म्हणजे कसं होतं, शिरोईला क्रॉस बोर करून बघायला पाहिजे किंवा बोर क्रॉस सोजत केला पाहिजे. म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत आणि बरेच लोकं असं करतायत. काही वेळेला चांगल्या बकरीसाठी मित्रांनो काही लोकं बरेच पुढे गेलेले आहेत. म्हणजे कोटा किंवा हैदराबादी आपण म्हणतो शेळ्या, बोकड किंवा सानेनचा बोकड, ह्या हे सानेन, कोटा किंवा जी जमुनापुरी जे सुंदर दिसायला असतात आणि मागणी म्हणजे त्या दृष्टीनेच असते ना, सुंदर दिसण्यासाठी बोकड लागतात. मग ते काय करतात, ते अशी क्रॉसिंग करतात आणि चांगले किड्स म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, करडे चांगली निर्माण करून घेतात आणि मग ते विक्रीसाठी घेतात. तर त्याला डिमांड राहते मग मित्रांनो. तर तो एक वेगळा म्हणजे आपण ते सुद्धा आपण एक वेगळा बिझनेस आहे, की फक्त क्रॉसिंग करूनच एक चांगली करडं निर्माण करायची आणि ठराविक सीझनला ती विकायची. म्हणजे बकरीचं मार्केट धरून सुंदर पिल्लं निर्माण करून ती विकायची. तर तोही एक बिझनेस मित्रात चालू आहे. म्हणजे चांगला आहे आणि ब्रीडिंग करणं पण चांगलं आहे आणि बोकड पालन पण चांगलं आहे. पण शेवटी कसं आहे आपल्याला जास्त करून प्युअर ब्लड लाईनमध्ये बरेच लोक काम करतायत. ज्याच्या त्याच्या लोकल मार्केटचा विचार करून किंवा ज्याच्या त्याच्या विचारानुसार किंवा जी अवेलेबिलिटी आहे त्यानुसार ते तिथं काम करतात. पण मित्रांनो थोडंसं ॲडव्हान्स म्हटलं तर आपण क्रॉसिंगला पण प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे गावरान शेळी जर आपल्याला चांगल्या रेटमध्ये मिळत असतील, तर त्या खूप प्रमाणात घेऊन आपण बोरचे 100% प्युअर ब्लड लाईनचा क्रॉस करून चांगली उत्पत्ती निर्माण करून आपण प्रोडक्शन घेऊ शकतो मित्रांनो. आणि माझा असा अनुभव आहे की साधारणतः एक 5-6 किलो म्हणजे फरक पडतो वेट गेनमध्ये. आपल्याला जवळजवळ 4 टाइम्स ऑफ 5 टाइम्स म्हटलं तरी चालेल. म्हणजे एवढी फास्ट वजन वाढ आपल्याला मिळते. मग आपण खाणं तर तेच राहतं, वेळ पण आपण तोच देतो, शेडचं सगळ्या रिसोर्स पण आपण त्याच वापरतो. मग आपल्याला थोडं ब्रीड चेंज करायला काहीच प्रॉब्लेम नाही. तर आपण ब्रीड सिलेक्शन मित्रांनो महत्वाचं राहतं. तर क्रॉसिंग म्हणजे ह्या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा उद्देश काय आहे, की आता माझ्या तुम्ही व्हिडिओच्या इमेजमध्ये पाहत असाल तर शेळी जी आहे ती शिरोई शेळी आहे आणि तिला बोर आफ्रिकन बोर 100% क्रॉस केल्यानंतर जे किड्स निर्माण झाले त्याचा हा फोटो आहे. तर हे एक एक्झाम्पल आहे, कारण मी सध्या आता क्रॉसिंगचं तुम्हाला सांगतोय. म्हणजे माझा विषय टॉपिक आहे की क्रॉसिंग म्हणजे क्रॉस ब्रीडिंग आपण शेळ्यामध्ये चा विषय आपल्याकडे आहे आता सध्या. तर आपण काय करतोय मला सांगण्याचा उद्देश आहे, स्थानिक शेळीला आपण कुठलाही 100% बोर जर क्रॉस करून घेतला तर मित्रांनो आपल्याकडे चांगले प्रकारे आपल्याला नवीन करडं निर्माण म्हणजे चांगल्या गुणसूत्राची आणि चांगल्या वजनवाढीची आणि चांगल्या आरोग्य प्रतिकार करण्याची करडं आपण निर्माण करू शकतो. तर मित्रांनो असे वेगवेगळे आपण प्रयोग शेळी फार्मवर केले पाहिजेत आणि असं दरवर्षी आपण प्रयत्न करू शकतो. आणि मित्रांनो कसं होतं, की जो आपला बोकड जो आहे म्हणजे शेळीपालनामध्ये आपण जे क्रॉस करतो, तो 2-3 वर्षांनी आपण हे असे प्रयत्न म्हणजे चेंज केले पाहिजेत. म्हणजे रिसर्च केला पाहिजे आणि थोडंसं नोंदी ठेवायला पाहिजेत आणि त्या नोंदीमध्ये आपल्याला जर ऑब्झर्वेशन दिसून आलं, की बाबा ह्याच्यामध्ये अशी वजन वाढ मिळते किंवा अशा कलर पॅटर्न मिळतो, तर आणि त्याप्रमाणे जर त्याची विक्री होत असेल आणि चांगला अनुभव जर नफा मिळत असेल, तर त्याच्यावरच काम करत राहायचं. कारण शेवटी अल्टिमेटली आपल्याला प्रॉफिट हेच आहे ध्येय आणि त्याप्रमाणे तसं काम केलं तर काहीच हरकत नाही. तर मित्रांनो शेळी पालनामध्ये हा एक म्हणजे उत्पत्तीचा एक प्रकार चांगला आहे आणि ज्यांच्याकडे म्हणजे असं आहे की आता बऱ्याच वेळा कसं होतं की मध्ये थोडा वेळा गॅप पडतो. समजा बकरी ईदला जर डिमांड राहिला तर आपण बोकड देतो. मग नंतर फळवण्यासाठी किंवा आपल्याला ब्रीडिंगसाठी म्हणजे आपल्याला मग काय करतो, मग अशा वेळी मित्रांनो काय करायचं आपण, की एआयचा मदत घ्यायची, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. म्हणजे कृत्रिमरित्या आपण गर्भधारणा घडवून आणायची. म्हणजे काय करायचं, आता सध्या सिमेंट्स मिळत आहेत आपल्याकडे सगळ्या जातीचे बोरचे तरी मिळत आहेत, वेगवेगळ्या जातीचे मिळत आहेत. तर आपण थोडी माहिती घेऊन रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये बरेच शेळी फार्मचे रिसर्च इन्स्टिट्यूट आहेत महाराष्ट्रामध्ये किंवा वेगवेगळ्या स्टेटमध्ये गव्हर्नमेंटनी तशी निर्माण केलेले आहेत. तर त्याची योग्य प्रकारे आपण रिसोर्स माहिती घेऊन आपण ते सिमेंट्स कलेक्ट करून आपल्या स्थानिक शेळीला भरवून आपल्याला तशा पद्धतीने सुद्धा काम केलं तर मित्रांनो खूप चांगलं आहे आणि ते सुद्धा रिसर्च केलं पाहिजे तशी R&D. मी ॲक्च्युली माझ्या शेळी फार्ममध्ये म्हणजे टेक्निक जे आहे ते स्थानिक शेळींना केलं तर काही प्रॉब्लेम नाही आहे आणि चांगल्या प्रकारे
रेतन केलं तर निश्चित गर्भ राहणार प्रमाण म्हणजे राहतच. आणि गाभण राहिल्यामुळे चांगल्या प्रकारे कृत्रिम रेतन झालं तर नैसर्गिक चांगलं फलन होऊन आपल्याला चांगली वजन वाढाची पिल्लं मिळतात मित्रांनो. आणि ती संकरित केली असली त्यामुळे चांगले उत्पादन आणि वेट गेन आणि सगळं जुळ देण्याचं प्रमाण, हे सर्व गोष्टी आपल्याला फरक जाणवून येतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडं क्रॉस ब्रीडिंग इन गोट म्हणजे शेळीमध्ये आपण करू शकतो. तर या पद्धतीने मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. ही थोडी मित्रांनो बेसिक माहिती आहे. ॲक्च्युली जर तुम्हाला म्हणजे पूर्ण डिटेल जर पाहायचं असेल तर पुढच्या आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्या विषयावर आणि माहिती देत राहीन. मित्रांनो, माझ्या व्हिडिओची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि मित्रांनो, जास्तीत जास्त आपल्या नवीन येणाऱ्या शेळी पालकांना मित्रांनो शेअर करा. माहितीची देवाणघेवाण झाली पाहिजे मित्रांनो. आणि माहितीची देवाणघेवाण झाली तर निश्चित आपल्याला एक कम्युनिकेशन मीडिया हाच आपल्याला प्रोडक्शन म्हणजे मार्केटिंग, प्रोडक्शन किंवा आपण नॉलेज, हे सगळ्या गोष्टी घडून येतात मित्रांनो. तर जास्तीत जास्त माझी मित्रांना म्हणजे तुमच्या शेळी पालकांना माझ्या व्हिडिओची चॅनलची माहिती द्या. माझी माहिती आवडली तर व्हिडिओला मित्रांनो लाईक करा. नवीन असाल, प्रथम असाल तर माझ्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. आणि पुढच्या येणाऱ्या व्हिडिओची तुम्हाला माहिती मिळायची असेल तर मित्रांनो बेल नोटिफिकेशन प्रेस करा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने पुन्हा एकदा मी तुम्हाला गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि ही माझी क्रॉस ब्रीडिंग इन गोट्स ह्या टॉपिक संदर्भातला मी माझा ह्या विषयाबद्दल मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर निश्चित मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, धन्यवाद.